अरे काय ए क्लॅप करा. काजल आरामात या, बाहेर इकडे घाण नसेल सर्व पाय खाली. हा काय झाडू मारतोय मी, ये झाडू मारायचा आहे. ये पटकन. नाही झाला काय? तू आरामात येशील ना पुढे? येतेस? अरे काय आज काय आहे? आज काय आहे? आज काय आहे? आज आमच्या काजलला माहितीच नाही काय आहे आज. काय आहे? काय आहे? आज केक. काय आहे? केक बघ, केक बघ. आज काय आहे? माझा बर्थडे नाही. बघ तुझा केक, birthday केक नाही तरी आहे? बघ. केक बघ. पण ह्याच्यात काय लिहिलं पण नाही. हा अॅनिव्हर्सरी. आज डेट काय? काय? आज 29 आहे. हा 29. एक महिना. नाही नाही आज नाही 29 आहे. मोबाईल कुठे माझा? आज 29 आहे. एक महिना झाला तुला इकडे वाटला नाही का? अय्या 29 आहे. एक महिना झाला. एक महिना तुला झाला आज. आज एक महिना झाला ना. ए क्लॅप करा. आज काजलला माहितीच नाही. माझ्या लक्षातच नाही, खरंच डेटच नाही माहिती. कसं वाटलं सरप्राईज? मस्त, खूप छान आहे. आम्ही आज किती माणसं माहिती? 1 2 3 4 5 6 7 तिकडे पण माणसं बसवलेली आहेत. हे सर्व पांढरे बिंडे बसलेले आहेत इकडे बघ. हा. मस्त आहे. चला केक कटिंग करा. खूप भारी. म्हणून मला काल बोलत होता का की मला साफ करायचंय. हा मग केक कधी आणला माहिती? सकाळी सकाळी आणला मी. हा तुला वाटलं का उठलो मी लवकरच? नाही, आता कळलं. हा. कारण काल रात्री आणला ते तिला समजलं असतं. तुम्ही पण या. या. plan. छान आहे केक, गोड गोड. हे बघ वरती काय होते काजल, फिरतंय. हो छान आहे. मस्त आयडिया आहे ना. हा. स्लो पण ठेवलाय ना. हा स्लो ठेवलाय. छान आहे. मला डेटच नाही माहिती. माहिती आहे मला. तुला नाही जरा पण वाटलं नाही की मी असं, खरं सांग, खरं इकडे इकडे बघ, असं बघ, खरं सांग तुला नाही वाटलं कायच की का उठलो मी आणि काय मी करत असेल? नाही. तुम्ही बोलले ना मी एडिटिंग करायला जातो, मला वाटलं एडिटिंग करायला हा चालले. मी तिला काय म्हणलं माहिती आहे मी एडिटिंग करायला जातो आणि जरा बाहेर इकडे साफसफाई करतोय हा. म्हणून हा जरा दरवाजा बंद करतो. अच्छा. हा. मला काहीच लक्षात नाही. मोबाईल मध्ये मग डेटच तू एकट्याने रूम सजवला. हा फटाफट त्या लाईटीवर पण टाकले. सर्वीकडे टाकले. मस्त आहे. फक्त टाकले एक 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 पटापट, कारण हिला आंघोलीला असतो 20 मिनिट्स मध्ये मला सर्व करायचं होतं पटापट. ते वरती आणण्यापासून सर्व. हे मस्त फिरतोय पण का. केक बिक खा. हा.
चला आता केक खाऊया आपण. केक आज माझ्या सुनेला 1 महिना झाला. तुला माहितीच नाही महिना झाला. सुनेला माहितीच नाही 1 महिना झाला काय म्हणजे किती किती दिवस चांगली गोष्ट आहे. महिना गेला तरी तिला असं वाटलं नाही की बाबा नाही महिना झाला. एवढा महिना गेला. कसा गेला? मस्त खूप छान. अनएक्सपेक्टेड होतं. बरं ती सजली पण नाही बघा. अभि तर मी नॉर्मल, मला काय माहिती काही सेंट पण नाही दिली तुम्ही. जरा पण नाही ना. नाही. आणि जेव्हा काजल डेट पण नाही हा, लक्षात. आणि जेव्हा काजलचा काय सरप्राईज असतं ना मला अगोदरच समजतं तिचं सरप्राईज काय असतं. हा छान वाटलं. कारण की मी काय ना काय बोलतेच. हा. इथे आपले चीफ गेस्ट कोण आहेत? इकडे आहेत बघा. कसे वाटतात आता ते? 4 जण आहे. टोईंग टोईंग मस्त वाटतं. खरंच ते बघतायत आणि पोस्ट देत आहेत. माणसं हवी की नाही? पब्लिक हवी की नाही अॅनिव्हर्सरीला? पाहिजे ना. पब्लिक आणि सकाळ सकाळी कोण येणार रे? 9-10 वाजता तर यांना बोलवलं आम्ही स्पेशल गेस्ट. चल केक कापूया घ्या. आणि आम्ही सर्व रेडी पण केलं बघा. केक खायची तयारी. आज काजलला पार्टी देणार आहे आम्ही. कुठे? संध्याकाळी रात्री. ती पण दुसऱ्यांची पार्टी. आपल्याला बोलवलं गेलाय जेवणपुरी आपल्याला. हा मग ते आपली एक पार्टीच झाली ना. हा पार्टीच झाली एकदम. एक प्रकारचं आपलं फिरणं झालं. भाई पण सर्व 4 जण जाणार आहे आम्ही. फिरणं झालं आपलं. आणि आम्ही गिफ्टचं कसं तुम्ही यूज हे दिलं नाही ना काजलला. गिफ्टचं कसं रियूज करतो बघा आम्ही. त्याच्यात फुलं काढली होती आणि ती काजलवर टाकली होती. आणि हा रोज पण त्यातलाच दिला. चला आता पॅकअप करायचं हे सर्व काढायचं आता झालेलं आहे. आता असे आपण सर्व वस्तू आणून ठेवल्या तर पटकन सजावट होते ना. आणि इथे बघा उलटा झाला. मुलीला माहित नाही डेट काय आणि मुलाला माहिती आहे डेट आहे. नाहीतर भांडणं होतात अशा वेळी. मुली लोक भांडणं करतात. तुला को डेट नाही मालूम? तुला डेट नाही माहिती? तू अॅनिव्हर्सरी विसरला? तू बर्थडे विसरला है ना? मला हिचा बर्थडे काय? माझा हिचा बर्थडे, मला भाईचा बर्थडे, ताईचा बर्थडे, मम्मीचा बर्थडे पासून अॅनिव्हर्सरी सर्व मला लक्षात आहे. म्हणजे मेन गोष्टी लक्षात ठेवतो. कालच रात्री काहीतरी कॉन्व्हर्सेशन मध्ये बोलत होती ना. नाही आता काजलला मम्मी आम्ही ह्यांना पण काहीतरी जाणून बुजून मी विषय काढला. तुला आता 1 महिना झालाय. तू जरा माणसांना समजून घे. मीच बोलली उलट की कुठे 1 महिना झाला अजून व्हायचा. मी डोक्याला हात लावला. बाबा हिला बोललो माहितीच नाही तुला 1 महिना झाला. अजून आता फक्त काजलला माहितीये. काजलला फर्स्ट गिफ्ट मी दिलेलं आहे. काल बोललो ना तुला फर्स्ट गिफ्ट. समजला आता? हा सेकंड गिफ्ट. समजला? कसं आणलं बाबा मी वरती फटाफट 20 मिनिटात. काजलला बहाणा दिला होता मी रूम साफ करते म्हणून. हे कितींदा रियूज झाले बाबा. हे 5-6 वेळी रियूज झाले आमच्या ना. हा मी केकचा फ्लेवर सांगू शकते मम्मी कोणता? मला पण नाही कळत नाही. कारण तो मिक्स फ्रूट आहे ना. मिक्स आहे सर्व. हा म्हणून तुम्ही पण आमच्या सोबत केक खा. हा आमच्या व्ह्युअर्सला भरव. केक खायला या. हे असं वाटतं बघ ना. असं वाटतं याच्यात डोळे आणि हात तोंड आहे. डॉगी वाटतं बघ ते है ना. है ना. आणि बघा व्हाईट मुशी. हा तसंच. आणि पाठी त्याची टेल. आणि आमच्या व्ह्युअर्स तर्फे तू खा. नको तुम्हाला बरोबर. आता इथे बघा संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि मी काजल मम्मी आणि भाईला पार्टीसाठी नेत आहे. पार्टी काय नाही आम्ही लग्नाला जात होतो. हा आता आम्ही नेहमीप्रमाणे कॅब बुक केलेली आहे. 12 रुपये ते 15 रुपये किलोमीटरमध्ये मिळाली स्वस्तामध्ये. आता हे आम्ही चाललो आहे. आणि आमचं लोकेशन कुठे आहे तर तुम्ही विचाराल तर आमचं लोकेशन आहे जोगेश्वरी. म्हणजे आमच्या रिलेटिव्हचं मध्ये लग्न होता जोगेश्वरीला होतं. हा बाय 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 बाय. ठीक आहे आता थोड्या वेळात आम्ही पोहोचू पण हॉलमध्ये. बघा अर्धा तासात आपण पोहोचलेलो ना. अर्धा तासात आम्ही पोहोचलो. आता इथे तुम्हाला काय सांगतो मी. काजल बघा कशी नटली हे दाखवते तुम्हाला. नटलीचं ते जाऊ दे. मला नवरीला बघायचं होतं. आणि इथे मम्मी आपला चेकअप करते. चष्मा चेकिंग करत होती. तुम्हाला हॉल सुद्धा दाखवतो. हॉल पण एकदम छान होता. आणि वरती बघा जे तुम्हाला दिसतंय ना वरती झुंबर दिसतोय. असा झुंबर आम्ही आमच्या रत्नागिरीच्या घरात पण आम्ही लावणार. आम्ही गेल्यापासून हॉलमध्ये जेव्हा पोहोचलो ना तेव्हापासून हेच डिस्कशन चालू होतं. हा झुंबर आपण ठेवूया करून. हे रुकवांमध्ये काय काय आयटम ठेवले ते बघा तुम्ही. मोदक बनवले, घर, तुळशी, हे काय हे जे कॉमन असं वस्तू ठेवतात रुकवतीत ते सगळं आहे. ते सर्व छान होतं रुकवत. सूप सर्व जेवढं काय होतं तेवढं तुम्हाला दाखवलं बघा. पण छान वाटत होतं तिकडे. एकदम छान होतं. मस्त होतं.
आता इम्पॉर्टंट काय असतं, जेवण असतं लग्नात. तर इकडे बासुंदी होती, आय गेस ही सीताफळ बासुंदी होती. मम्मी, भाई आणि काजल फक्त 3 प्लेट इकडे घेतले जाणार आहे. मी इकडे प्लेट नाही घेतली आहे. ते माझ्या प्लेटमध्येच जेवले. मी अर्धा काजलमध्ये जेवलो आणि अर्धा मम्मीमध्ये जेवलो. आता इथे ही व्हेज मिक्स भाजी होती. हा, मिक्स भाजी होती. हे मखाने पण होते त्याच्यात, अरे वा. आणि ही पनीर टिक्का भाजी, मसाला भाजी होती ग्रेव्हीवाली. ती सुद्धा. आता बघा काजलची फक्त प्लेट बघा तुम्ही, प्लेट मध्ये जागाच उरणार नाही एवढी ती भरून घेणार. आता मी ना चुकून खाली घेतली प्लेटमध्ये. ती बाई बोलते नाही नाही इधर इकडे नको, ह्याच्यात घे तू. आणि एवढी का खाते तू, घे मी तुला पनीर देते भरभरून. हे असं भरलेलं. आता नेक्स्ट आयटम आहे, हे सुद्धा छान होतं जेवणात है ना. ही कोथिंबीर वडी होती, पण ती एकदम क्रिस्पी होती. मी कमीत कमी 6 पीस तरी खाल्लेच असतील ह्याचे. 6-8 पीस मी ह्याचे खाल्लेत, पण ह्यांच्या ताटातले खाल्ले मी. आणि आम्ही 1-2च खाल्ले, आमच्या ताटातले सगळे गोल. इकडे पुलाव होता हा. मी पुलाव नाही खाल्ला जास्त. काजलने बघा त्याच टाकलेला घेतला, ग्रेव्हीवरच घेतला. बघा फक्त काजलची प्लेट बघा तुम्ही. वरद भात थोड्या वेळाने ना जागाच दावणार आहे. ती बोलते जागा रे होते, मला बोलते. बोलले होईल ऍडजस्ट करो. तर पुऱ्या घेईल बघा. 1 पुरी, 2च घेतलेली मी. 2 पुरी आणि 2 चपात्या. हे चपात्या मी माझ्यासाठी घेतलेले, काजलनी नाही खाल्ले. हे चपात्या मी खाल्ले. छान होतं सर्व. मेन्यू पण व्हरायटी होती आणि खूप छान होतं. 2 चपात्या घेतल्या. आता इकडे लाईनीत काजल आहे, पाठी भाई आहे आणि तिथे मम्मी आहे. तर इकडे मेन म्हणजे काजलचे पापड, फेवरेट, काजलला आवडणारे पापड. काजलने आता पण पापड घेतलेले आहे आणि जे व्हिडिओ मध्ये दिसले नाही असेच अजून 3 टाइम पापड घेतलेले काजल. आईने आणून दिलेलं ना एकदा, आणि हे नाही घेतलं आम्ही. हे नाही घेतलं. चला आता मम्मी बघा कशी खाते बघा, स्माइल बघा. जसं काय ना असं वाटत होतं दुसऱ्याच्या प्लेटचं चोरून खाल्लं. हा, तो मम्मीचा ताट होता, तोच मीच घेतला. मम्मी काय जेवणार नाही मला माहिती होती. आणि मम्मी आईस्क्रीम खाते, दोघं आईस्क्रीम खाता, पण मी काजलला आणि मी खाल्ला नाही. इथे आम्ही जेवून घेऊन बसलेलो आहे. आणि ऑलमोस्ट आम्हाला या हॉलमध्ये पण आपले खूप सर्व ओळखीचे माणसं भेटली होती. ऑलमोस्ट 5-6 तरी म्हणजे ओळखलं त्यांनी. त्यातून 2 जण पुढे आली. हे सांगते की मी 4 बाउल बासुंदी पियालो, हे सांगते ती. देखो हे वरचं बघा किती छान होतं. हा, तर हे आपले सबस्क्रायबर भेटले. हाय, हॅलो, बाय, थँक्यू, हाऊ आर यू सर्व करत होते. चालूच होतं ना, बरेच सबस्क्रायबर्स खूप जण आले, पण मी सर्व इकडे कॅमेरा नाही फिरवला. हा, हाय हाय करतात. व्हेरी गुड. आणि ते आम्ही घरी आलेलो आहे परत जोगेश्वरी टू विक्रोली अर्धा तासात ओलामधून. आणि आमची दिलू तोपर्यंत झोपली होती. दिलूसाठी आम्ही फॅन आणि लाईट चालू ठेवले होते. आता आलेली आहे. तुला डब्बा आणला बघ, डब्बा आणला तुला डब्बा आणला. दिलू झोपलेली होती, आम्ही येईपर्यंत झोपली होती. टाटा दिलू.